जामनेर तालुक्यातील लासर इथल्या उच्च शिक्षित शेतकरी डॉक्टर प्रशांत पाटील यांनी पारंपरिक केळीच्या धर्तीवर लागवड केली आहे दाक्षिणात्य वेलची केळीची. पाहूयात त्यांची ही यशोगाथा. केळीच्या लागवडीत जळगाव जिल्हा अग्रेसर आहे. याच जिल्ह्यात केळी पिकासंदर्भात वेगवेगळे प्रयोग देखील पाहायला मिळतात. जामनेर तालुक्यातील लासर येथील उच्च शिक्षित केळी उत्पादक शेतकरी डॉक्टर प्रशांत पाटील यांनी आपल्या 2.5 एकर क्षेत्रात दाक्षिणात्य वेलची केळीची यशस्वी लागवड केली आहे. वेलची केळीला मोठ्या प्रमाणात भाव मिळत असल्यानं डॉक्टर प्रशांत यांना वेलची केळीच्या लागवडीतून चांगला नफा देखील मिळाला आहे. जिल्ह्यातील तापी गिरणा यांच्यासारख्या प्रमुख नद्यांमुळं जिल्ह्यातील भूजल पातळी चांगली आहे आणि त्यामुळंच जिल्ह्यात केळीचं उत्पन्न देखील मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यामुळंच जळगाव जिल्ह्यानं केळी उत्पादक जिल्हा म्हणून एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. जिल्ह्यामध्ये नेहमीच सर्वच ठिकाणी ही जी नाईन म्हणजे टिश्यू कल्चरची केळी घेतली जाते, परंतु दक्षिण भारतामध्ये आपण जर बघितलं तर वेलची, पुहान, नेंद्रण अशा 3 वेगवेगळ्या प्रकारच्या केळ्या घेतल्या जातात. त्यातलाच एक प्रकार म्हणून आपण या ठिकाणी आम्ही वेलची केळी लावण्याचा प्रयत्न केला आहे जो दक्षिण भारतामध्ये लावला जातो. डॉक्टर प्रशांत यांना 2.5 एकरात वेलची केळीच्या लागवडीसाठी 1,60,000 रुपये खर्च आला आहे. पहिल्या टप्प्याच्या उत्पन्नात सुमारे 5,000 रुपये प्रति क्विंटल असा भाव डॉक्टर प्रशांत पाटील यांना मिळाला आहे. पण सध्या दक्षिण भारतातून होणारी आवक थांबल्यास हाच भाव 9 ते 10,000 रुपयांपर्यंत मिळतो आणि त्यामुळंच दुसऱ्या उत्पन्नाच्या टप्प्यात चांगला नफा मिळण्याची आशा देखील डॉक्टर प्रशांत यांना आहे. 2.5 एकराचा बाग आहे तर मला येथे साधारण 5,000 रुपये क्विंटल भाव होता. ज्या वेळेला दक्षिण भारतातल्या केळीची आवक ही थांबते त्यावेळेला याचा भाव हा 8 ते 9,000 रुपये शेतकऱ्याला पडतो. वेलची केळीमध्ये स्टार्च आणि पोटॅशियमचं प्रमाण हे अधिक असतं आणि कॅलरीज देखील मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळं औषधी गुणधर्म म्हणून वेलची केळीची ओळख आहे. मात्र या केळीचे दर हे अधिक असल्यानं ग्रामीण आणि शहरी भागापेक्षा मेट्रो सिटी आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत या केळीला मागणी आहे. ते केळी तोडताना सुद्धा अतिशय चिकट आहे. स्टार्चचं प्रमाण यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे, पोटॅशियमचं प्रमाण यामध्ये जास्त प्रमाणात आहे. G9 पेक्षा आपण साधारण 3 किंवा 4 केळं जर एका व्यक्तीने जर हे खाल्ले तर दिवसभर त्याला जेवणाची गरज नाही, इतकी कॅलरीज आपल्याला त्या केळातून मिळतात. तर असं औषधी गुणधर्मयुक्त हे केळं आहे. कृषी क्षेत्रात काळानुरूप अनेक बदल घडले आहेत. केळी उत्पादक शेतकरी डॉक्टर प्रशांत पाटील यांनी देखील पारंपरिक केळीच्या धर्तीवर नवा प्रयोग करून दाक्षिणात्य केळीची बाग फुलवली आहे. डॉक्टर प्रशांत यांचा हा प्रयोग यशस्वी झाला असून दुष्काळ आणि अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. मंगेश जोशी, लोकशाही मराठी, जळगाव. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.